कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारच्या कठीणकोट सुंकेरी स्वयंभू श्री वीर विठ्ठल देवस्थानाचा वार्षिकोत्सव संपन्न. कारवार तालुक्याच्या कठीणकोट सुंकेरी श्री वीर विठ्ठल देवस्थान हे 300 वर्षा पहिलेचे स्वयंभू पुरातन देवस्थान असून मार्गशीर्ष एकादशी दिवस हो उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालो. श्रीच्या या उत्सवाक हजारांशी भक्तांन दर्शन घेऊन कृतार्थ झाले. या उत्सवानिमित्तान देवस्थान परिसर विद्युत रोषणाईन रंगबेरंगी कन जगमगीत केल्ले दिसताले. हे पुरातन देवस्थानाचे साधारण 300 वर्षाचे पाठी पुरातन देवस्थान वीर विठ्ठल देवस्थानाचे जात्रोत्सव. पहिले हे देवस्थानाचे जात्रोत्सव म्हणल्यार आमदल्लीच्यान सुरवात जातलेले आणि तशेंच काणकोणपर्यंत हे देवस्थान जात्रे संबंध आशिल्ले. पारंपरिक हे वर्ष 300 वर्षाच्यान चलन गेले. आता कितें जाला प्रत्येक गावाक प्रत्येक ग्रामा भितर जात्रोत्सव जाते आसा. तशेंच हे प्रति 300 वर्षाचे पुरातनाचे स्वयंभूचे हे वीर विठ्ठल एक विरुपाक स्वामी हितूच्यान केल्ले आशिल्ले हे देव. त्या प्रमाणे हे वार्षिकोत्सव निमित्त आयज दिसाक मार्गशीर्ष शुद्ध एकादशी दिसाक हे जात्रोत्सव कार्यक्रम करना. तेजे नंतर पालखी उत्सव नाटक. तेजे नंतर फाल्या दिसाक जयकाळा ह्या सुकेरीच्या नंदगद्या ग्रामाच्या स्नान गंगेन नाही वचून स्नान गंगेन वापस ह्या स्नानाक येता. प्रति वर्षाप्रमाणे ह्या वर्ष बी जाते आसात आणि प्रत्येक भक्त लोक ह्या देवाला आशीर्वाद घेवचे. इष्टार्थ सिद्धी फलदायक मला प्रत्येक इच्छे मना संकल्प मागितला ते फलदायक आशिल्ले वीर विठ्ठल देवस्थानाचे अनुग्रह कुटुंबाक सदा काल मंगल हे करता. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक. तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन. तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. खबर सांगता हरीश नाईक. चालकाले नियंत्रण सुटून ट्रक भाईत. सुदैवान कसली जीवितहानी जालना. कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुक्यात कुंदापूरच्या टेक्कट हिंच्यान तांदूळबन शिगावीच्या दिशेने येत असताना ट्रक चालकाले नियंत्रण सुटिल्ल्यान ट्रक भाईत पडल्याची घटना घडली. ही घटना रात्री व्यंकटापूर वाठारात घडली. सुदैवान चालक जखमी झाले तरी जीवितहानी कसली जाऊ ना. चालकाली वळख धारवाड जिल्ह्यातलो सिद्धराजू धोरपडे वय 34 म्हण माहिती मेळ्ळा. ट्रक भाईच्या कडेक अडकल्ल्यान मोठो अनर्थ टळ्ळो. जखमी चालकाक स्थानिक सरकारी रुग्णालयात उपचार केले. भटकळ ग्रामीण पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल झाले असून घटनेची चौकशी सुरू असा.
हळियाळात ऊस भरिल्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा कहर, वाहतूक कोंडीत जनता हैराण. कारवार. हळियाळ शहरात अलीकडे वाहतूक कोंडी भयंकर वाढील असून नागरिकांक हिंगफिरचे एक आवाहन झाले असा. हळियाळ वाठारात EID पॅरी कारखान्याकडे वयच्या उसाम भरिल्या ट्रॅक्टर ट्रॉली आणि लॉरीची मोठी वर्दळीमुळे राज्य महामार्ग 52चेर सकाळ सांजेर वाहतूक कोंडी जावन संचार पुराय प्रमाणात ठप्प जाता. ह्या कारणान दांडेली, येल्लापूर, बेळगाव मार्गावयली वाहतूक अडकून पडिल्ल्यान शाळेतल्या भुरग्यांक सगळ्यात मोठो त्रास जाता. जायती वाहनां रस्त्याच्या चुकीच्या दिशेन पार्क केल्ल्यान ही समस्या आणि मोठी जाती आसा. म्हण कारखान्याच्या प्रशासनान आणि संबंधित विभागान तात्काळ नियंत्रण आणि उपाययोजना करू जाय अशी मागणी नागरिक करते आसात. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.